नमस्कार मंडळी, इन्फॉर्मेशन मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका म्हणायला गेलं तर खूप मोठ्या आणि महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. हो, नक्कीच. पुण्याजवळच्या पुरंदर तालुक्यात जे मोठे प्रकल्प आकार घेत आहेत त्याबद्दल जरा सविस्तर बोलूया. हो, आणि हे बदल म्हणजे फक्त पुरंदरपुरते नाहीत, तर संपूर्ण पुणे आणि महाराष्ट्राच्या विकासाला एक नवी दिशा देऊ शकतात असं चित्र आहे. बरोबर. आपण बोलतोय पुरंदरला येऊ घातलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाबद्दल, जी आधी चाकणला होणार होतं. हो, चाकणऐवजी आता पुरंदर. आणि त्याचबरोबर हिंजवडी IT पार्कवर जो ताण आहे तो कमी करण्यासाठी तिथेच म्हणजे पुरंदरमध्येच एक नवीन IT पार्क उभारण्याची सरकारी योजना आहे. अगदी. मागे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी हिंजवडीला भेट दिली होती. तिथल्या गर्दीबद्दल, सुविधांबद्दल चिंता पण व्यक्त केली होती. आणि कंपन्या बेंगलुरूला वगैरे जात असल्याची चर्चा पण होती. हो, ती एक मोठी चिंता होतीच. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर सरकारने हे 2 मोठे प्रकल्प पुरंदरमध्ये आणायचे ठरवलं असं दिसतंय. आणि हे नुसते निर्णय नाहीत, म्हणजे ही खूप मोठी गुंतवणूक आहे, एक विजन आहे. विचार करा, भारतातलं 2ऱ्या क्रमांकाचं मोठं आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि महाराष्ट्रातलं तर सर्वात मोठं. हो, महाराष्ट्रातलं सर्वात मोठं, आणि त्याला जोडून एक नवीन IT हब. हे खरंच खूप मोठं पाऊल आहे राज्यासाठी. तर आजच्या ह्या विशेष विश्लेषणामध्ये आपण याच प्रकल्पांमुळे पुरंदरचा चेहरा मोहरा कसा बदलू शकतो, काय परिणाम होतील तिथल्या अर्थव्यवस्थेवर, रोजगारावर, हे सगळं सविस्तरपणे समजून घेऊया. नक्कीच. इन्फॉर्मेशन मराठीवरचा हा आढावा शेवटपर्यंत नक्की बघा. चला सुरुवात करूया मग ह्या विमानतळ प्रकल्पापासून. हो, करूया. पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ, याचं नाव पण आता ठरलंय छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय विमानतळ. हो, बरोबर. हा महाराष्ट्राच्या विकासातला एक महत्त्वाचा टप्पा ठरू शकतो. हे फक्त राज्यातलं सर्वात मोठं विमानतळ नाही, तर देशाला आंतरराष्ट्रीय स्तरावर जोडणारा आणखी एक महत्त्वाचा दुवा ठरेल. पण याचं महत्त्व फक्त विमानं उतरण्या उडण्यापुरतं नाहीये, बरोबर? म्हणजे फक्त वाहतूक सुधारेल असं नाही, अजूनही काही फायदे आहेत? अजिबात नाही. फक्त वाहतूक नाही, सगळ्यात मोठा आणि थेट परिणाम म्हणजे मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती. अच्छा, रोजगार. हो, विमानतळाचं बांधकाम घ्या, मग त्याचं ऑपरेशन, मेंटेनन्स, एअरलाईन कंपन्या, ग्राउंड स्टाफ, सिक्युरिटी, हॉटेल्स, टॅक्सी सेवा, लॉजिस्टिक्स, खूप मोठी यादी आहे. हजारो प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष नोकऱ्या निर्माण होतील. स्थानिक अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळेल. अच्छा, या विमानतळाच्या जागेबद्दल बोलूया. पुण्यापासून साधारण 45 किलोमीटरवर आहे हे, पुरंदर तालुक्यात. हो, आणि जागा पण खूप मोठी निवडली असं ऐकतोय. हो, जागा प्रचंड आहे. तब्बल 7 गावं यात येतात. परवा, मुंजवाडी, खानवाडी, उदुचीवाडी, वानपुरी, एकतपूर आणि कुंभारवलन. 7 गावं? हो, एकूण 3000 एकर म्हणजे सुमारे 2832 हेक्टर जमीन यासाठी संपादित केली जाते. 3000 एकर? हो. तुलना करायची झाली तर नवी मुंबई विमानतळासाठी सुमारे 1300 एकर जागा वापरली आहे. म्हणजे पुरंदरचा आवाका किती मोठा आहे बघा. प्रचंडच. म्हणजे धावपट्ट्या आणि बाकीच्या गोष्टींसाठी भरपूर जागा आहे. धावपट्ट्या कशा असतील? इथे 2 समांतर धावपट्ट्या असतील, पॅरलल रनवेज, प्रत्येकी 4 किलोमीटर लांब. 4 किलोमीटर? हो, आणि 60 मीटर रुंद. ही रचना म्हणजे आंतरराष्ट्रीय उड्डाणं आणि मोठी मालवाहू विमानं, कार्गो प्लेन्स, यांच्यासाठी अगदी योग्य आहे. 2200 एकर जमीन तर फक्त या धावपट्ट्यांसाठीच ठेवली आहे. बापरे, म्हणजे भविष्यातली वाढणारी वाहतूक सहज हाताळता येईल. अगदी. पण इतक्या मोठ्या प्रकल्पासाठी हजारो एकर जमीन मिळवणं, तेही शेतकऱ्यांकडून, हे सोपं नसतं. अनेक प्रकल्प रखडतात यात. इथे काय स्थिती आहे? ही खरंच एक महत्त्वाची आणि म्हणजे पॉझिटिव्ह गोष्ट आहे की इथला भूसंपादनाचा मार्ग आता बऱ्यापैकी मोकळा झालाय. अच्छा. हो, सुरुवातीला 72% शेतकऱ्यांची संमती होती, पण आता जिल्हाधिकाऱ्यांच्या माहितीनुसार हा आकडा 95% गेलाय. 95%? हे कसं शक्य झालं? म्हणजे शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या असणार, मोबदला चांगला दिला असणार. अगदी बरोबर. सरकारने सकारात्मक पावलं उचलली आहेत. शेतकऱ्यांना फक्त प्रचलित दराच्या चौपट मोबदलाच नाही. चौपट? हो, 4 पट मोबदला. पण त्यासोबत विमानतळाजवळ जी एरोसिटी विकसित होईल त्यात 10% विकसित जमीन पण दिली जाणार आहे. एरोसिटी म्हणजे विमानतळाला लागून एक प्रकारची छोटी मॉडर्न टाउनशिपच असेल. ती कमर्शियल आणि रेसिडेन्शियल जागा असतील तिथे. तर या बाधित शेतकऱ्यांसाठी अशा विकसित भूखंडांकरता जवळपास 300 एकर जागा बाजूला ठेवली आहे. वाह, म्हणजे फक्त नुकसान भरपाई नाही, तर भविष्यातल्या विकासात पण त्यांना भागीदार करून घेतलाय. चांगली गोष्ट आहे. हो, त्यामुळेच संमती मिळाली आहे. प्रक्रिया कधी सुरू होईल असं वाटतंय? म्हणजे मोजणी, पैसे वाटप? जमिनीची मोजणी तर 26 सप्टेंबर पासून सुरू झाली आहे. बऱ्याच गावात पूर्ण पण झाली आहे.
16 ऑक्टोबरपर्यंत सगळी मोजणी पूर्ण करायचं टार्गेट आहे. ओके. त्यानंतर मग कागदपत्रांची प्रक्रिया होऊन नोव्हेंबरच्या मध्यापर्यंत नुकसान भरपाई वाटायला सुरुवात होईल अशी अपेक्षा आहे. आणि यासाठी लागणारा निधी? तो कुठून येणार? यासाठी अंदाजे 4500 कोटी रुपये लागतील. हा निधी MIDC म्हणजे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ उभं करत आहे. अच्छा, MIDC. हो, आणि प्रशासन ही सगळी प्रक्रिया एकदम फास्ट, पारदर्शकपणे व्हावी यासाठी प्रयत्नशील आहे असं दिसतंय. आणि विमानतळाच्या मुख्य भागाव्यतिरिक्त जी जमीन उरेल, म्हणजे 3000 एकरपैकी 2200 धावपट्ट्यांना गेली, तर उरलेल्या 800 एकरचं काय? ती जमीन इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटसाठी म्हणजे औद्योगिक विकासासाठी राखीव ठेवली आहे. म्हणजे तिथे विमानतळाशी संबंधित उद्योग येऊ शकतात, लॉजिस्टिक्स पार्क येऊ शकतं, काही मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स येऊ शकतात. म्हणजे विमानतळ फक्त एक ट्रान्सपोर्ट हब न राहता एका मोठ्या आर्थिक घडामोडींचं केंद्र बनेल. हे सगळं ऐकून खरंच पुरंदरमध्ये एका मोठ्या आर्थिक क्रांतीची शक्यता दिसते. पण विमानतळासोबतच दुसरा मोठा प्रकल्प आहे तो IT पार्कचा. मला सांगा, हिंजवडीसारखं मोठा IT हब असताना पुरंदरमध्ये नवीन IT पार्कची गरज का पडली? हा मुद्दा थेट हिंजवडीच्या आजच्या परिस्थितीशी जोडलेला आहे. हिंजवडी नक्कीच पुण्याच्या IT क्षेत्राचं हृदय आहे, यात वाद नाही. पण आता ते गर्दीच्या आणि विकासाच्या भाराने अक्षरशः दबून गेलंय. हो, ते तर आहेच. ट्रॅफिक जॅम रोजचाच. बरोबर. तिथल्या इन्फ्रास्ट्रक्चरवर प्रचंड ताण आहे. कंपन्यांना विस्तार करायला जागा नाहीये आणि कर्मचाऱ्यांची पण खूप गैरसोय होतीये. आणि म्हणूनच काही कंपन्या पुणे सोडून बेंगळुरू किंवा दुसरीकडे जाण्याचा विचार करत होत्या अशी भीती होती. म्हणजे नेमकी हीच चिंता आहे. जर पुण्यात IT कंपन्यांना वाढायला वाव मिळाला नाही तर त्या बाहेर जातील. हे राज्यासाठी मोठं आर्थिक नुकसान आहे. म्हणूनच यावर उपाय म्हणून पुरंदर तालुक्यात विमानतळाजवळ नवीन IT पार्क उभारण्याचा निर्णय घेतला गेलाय. म्हणजे हे फक्त नवीन जागा नाही, तर हिंजवडीच्या प्रॉब्लेमवरचा एक सोल्युशन म्हणून बघितलं जाते. याचं लोकेशन कसं निवडलंय आणि सरकारी पातळीवर काय हालचाली सुरू आहेत? लोकेशन एकदम स्ट्रॅटेजिक आहे. हे येणारं आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि तिथेच एक मोठा लॉजिस्टिक्स हब पण प्रस्तावित आहे, त्याच्या जवळ असेल. अच्छा, लॉजिस्टिक्स हब पण आहे? हो, त्यामुळे IT कंपन्यांसाठी कनेक्टिव्हिटी आणि मालवाहतुकीची पण मोठी सोय होईल. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी अधिकाऱ्यांना भूसंपादन सुरू करायला सांगितलंय आणि राज्य सरकारने याला तत्वतः मंजुरी पण दिली आहे. यासाठी किती जमीन लागेल आणि ही कुठून येणार? म्हणजे विमानतळासारखं इथे पण खासगी जमीन घ्यावी लागेल का? नाही, इथे परिस्थिती वेगळी आहे. या IT पार्कसाठी सुमारे 1500 एकर सरकारी जमीन वापरायचं नियोजन आहे. सरकारी जमीन? बरं. हो, ही जमीन दिवे, चांबळी आणि कोडीत या गावांच्या परिसरात आहे. त्यामुळे जमीन संपादनाची प्रक्रिया तुलनेनं सोपी आणि वेगवान होऊ शकते. उद्योग विभागाने ही जमीन महसूल विभागाकडून हस्तांतरित करायची विनंती पण केली आहे. सरकारी जमीन असल्यानं प्रकल्पाला गती मिळेल हे नक्की. पण याचे फायदे काय अपेक्षित आहेत? म्हणजे हिंजवडीचा ताण कमी होण्यापलीकडे? फायदे खूप आहेत. पहिलं म्हणजे पुरंदर आणि आसपासच्या भागात इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट फास्ट होईल. रस्ते, पाणी, वीज पुरवठा सुधारेल. दुसरं, हिंजवडीतली वाहतूक कोंडी कमी व्हायला नक्की मदत होईल. आणि तिसरं आणि महत्त्वाचं म्हणजे हे नवीन मॉडर्न IT पार्क आंतरराष्ट्रीय कंपन्यांसाठी आणि नवीन गुंतवणुकीसाठी खूप आकर्षक ठरेल. म्हणजे ज्या कंपन्या जागेअभावी बाहेर जायचा विचार करत होत्या त्यांना एक चांगला पर्याय मिळेल. अगदी, त्यांना महाराष्ट्रातच थांबवता येईल. आणि तुम्ही म्हणालात विमानतळाजवळ असल्याने लॉजिस्टिक्स हबचा फायदा होईल. तो कसा? हो, लॉजिस्टिक्स हब विमानतळाजवळ असल्याने IT हार्डवेअर, सॉफ्टवेअर किंवा इतर वस्तूंची इम्पोर्ट एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्यांसाठी हे खूप सोयीचं होईल. मालाची साठवणूक, वितरण, कस्टम क्लिअरन्स या सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी आणि वेगाने होतील. बरोबर. म्हणजे बिझनेसचा खर्च आणि वेळ दोन्ही वाचेल. नक्कीच. विमानतळाच्या संदर्भात अजून एक शब्द ऐकला होता, प्री सिटी क्षेत्र. ते काय आहे आणि ते ह्या IT पार्क आणि लॉजिस्टिक्स हबला कसं जोडलं जाईल? प्री सिटी क्षेत्र म्हणजे विमानतळ आणि IT पार्कच्या आजूबाजूला एक प्लॅन डेव्हलपमेंट. म्हणजे तिथे आधुनिक ऑफिस बिल्डिंग्स, हॉटेल्स, शॉपिंग मॉल्स, एक्झिबिशन सेंटर्स, रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्स आणि इतर सगळ्या नागरी सुविधा असतील. अच्छा, एक प्रकारे नवीन शहरच. हो, एक प्रकारे संपूर्ण नवीन वर्क लिव्ह प्ले इकोसिस्टम तयार होईल. यामुळे फक्त ITच नाही तर हॉस्पिटॅलिटी, रिटेल, रिअल एस्टेट अशा अनेक क्षेत्रांमध्ये रोजगाराच्या प्रचंड संधी निर्माण होतील. याची ही मोठी योजना दिसते. अर्थात एवढ्या मोठ्या प्रकल्पांमागे राजकीय इच्छाशक्ती पण लागते. त्याबद्दलही काही चर्चा ऐकतोय. हो, तशी चर्चा आहे राजकीय वर्तुळात आणि मीडियामध्ये पण.
असं म्हणतात की या प्रकल्पांना एका मोठ्या राजकीय नेत्याचा पाठिंबा आहे. दुसरीकडे शिवसेना आमदार विजय शिवतारे यांनी या प्रकल्पांसाठी, विशेषतः विमानतळासाठी अनेक वर्ष पाठपुरावा केलाय, हेही खरे आहे. आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं नावही सतत घेतलं जात आहे. म्हणजे जसा पिंपरी चिंचवडचा विकास झाला तसाच काहीसा पुरंदरमध्ये घडवण्याची त्यांची इच्छा असल्याची चर्चा आहे. अर्थात हे सगळे राजकीय पैलू आहेत. आपण फक्त माहिती मांडतोय, यात कोणतेही समर्थन किंवा विरोध नाही. बरोबर. हे विकास प्रकल्प जरी खूप आशादायक वाटत असले तरी एक धोक्याचा इशारा पण दिला गेलाय, विशेषतः जमिनीच्या व्यवहारांबद्दल. महसूल मंत्र्यांनी काहीतरी सांगितलं आहे. हो, आणि तो इशारा खरंच गंभीरपणे घ्यायला हवा. विमानतळाची घोषणा झाली आणि पुरंदर परिसरात जमिनीचे भाव अचानक खूप वाढले आहेत. हो, ते साहजिक आहे. पण याचा गैरफायदा घेण्यासाठी काही भूमाफिया, दलाल सक्रिय झाले आहेत. ते काय करतायत, मोठ्या जमिनींचे बेकायदेशीरपणे छोटे छोटे तुकडे पाडून सामान्य गुंतवणूकदारांना विकायचा प्रयत्न करत आहेत. अच्छा, फसवणुकीची शक्यता आहे म्हणजे. नक्कीच. यावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागरिकांना खूप सावध राहायला सांगितलंय आणि अशा फसव्या योजनांपासून दूर राहायचा सल्ला दिलाय. त्यांनी काय भूमिका घेतली आहे यावर? त्यांनी स्पष्ट केलंय की खोट्या जाहिरातींना बळी पडू नका. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी जाहीर केलंय की विमानतळाच्या प्रभाव क्षेत्रात, म्हणजे इन्फ्लुएन्स झोनमध्ये, जिथे विमानतळाच्या सुरक्षित कार्यासाठी काही बंधनं असतात, तिथे कोणत्याही निवासी किंवा उंच इमारतींना परवानगी दिली जाणार नाही. म्हणजे तिथे घर बांधता येणार नाहीत? नाही, त्या प्रभाव क्षेत्रात तरी नाही. आणि दुसरी मोठी घोषणा म्हणजे तुकडेबंदी कायद्याबद्दल. तो काय आहे? तर अशा प्रकारे कायद्याचं उल्लंघन करून जे जमिनीचे छोटे तुकडे पाडले जात आहेत, त्यांच्या खरेदी विक्रीची नोंदणीच, रजिस्ट्रेशन केली जाणार नाही. काय म्हणता? म्हणजे रजिस्ट्रीच होणार नाही? नाही, म्हणजे जरी कोणी अशी जमीन विकत घेतली तरी ती कायदेशीररित्या त्याच्या नावावर होणारच नाही. त्यामुळे अशा बेकायदेशीर व्यवहारांपासून लोकांनी पूर्णपणे दूर राहावं असं आवाहन त्यांनी केलं. हां, खरंच खूप महत्त्वाचा इशारा आहे. म्हणजे कोणी पुरंदरमध्ये गुंतवणूक करायचा विचार करत असेल तर त्यांनी प्रचंड काळजी घ्यायला हवी आणि सगळी कायदेशीर बाजू तपासायला हवी. अगदी. कोणताही व्यवहार करण्यापूर्वी सरकारी योजना, नियम, जमिनीची कायदेशीर स्थिती, परवानगी या सगळ्याची खात्री करून घेणं खूप गरजेचं आहे. नाहीतर मोठी फसवणूक होऊ शकते. तर मंडळी, आजच्या या सविस्तर चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होतीये की पुरंदर हे फक्त विमानतळ आणि IT पार्क पुरतं मर्यादित राहणार नाहीये. जर हे सगळे प्रकल्प यशस्वी झाले, वेळेत पूर्ण झाले, तर हे क्षेत्र पुण्याच्या आणि महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला नवी गती देणारं केंद्र बनू शकतं. हो, आंतरराष्ट्रीय गुंतवणूक, पर्यटन, व्यापार, लॉजिस्टिक्स या सगळ्यांचं एक नवीन केंद्र म्हणून हे उदयास येऊ शकतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामुळे स्थानिक पातळीवर खूप मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी निर्माण होतील. अनेकांचं जीवनमान सुधारेल. नक्कीच. पण हेही लक्षात ठेवायला हवं की या सगळ्या मोठ्या योजना आहेत, त्या कागदावरून प्रत्यक्षात उतरवणं, तेही पर्यावरणाचा समतोल राखून, स्थानिकांचं हित बघून, हे मोठं आव्हान असणार आहे. अंमलबजावणी कशी होते, किती वेळात होते, यावरच सगळं यश अवलंबून आहे. नेमका हाच कळीचा मुद्दा आहे. आणि इथेच ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करायला लावणारा प्रश्न पण आहे. काय वाटतं, हिंजवडीची जागा खरंच पुरंदर घेऊ शकेल का? की विकासाचं हे भव्य स्वप्न प्रत्यक्षात यायला अजून खूप वेळ लागेल, किंवा काही अडचणींमुळे ते स्वप्नच राहील? यावर लोकांचे विचार ऐकायला नक्कीच आवडतील. नक्कीच. आपलं मत काय आहे हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये लिहून आम्हाला नक्की कळवा. जर तुम्हाला आमचं हे विश्लेषण आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आणि हो, भविष्यातही अशाच महत्त्वाच्या विषयांवरची सखोल आणि माहितीपूर्ण चर्चा ऐकण्यासाठी आपलं इन्फॉर्मेशन मराठी हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब बटनाच्या बाजूला जी बेल आयकन आहे ती पण दाबा. हो, म्हणजे आम्ही नवीन व्हिडिओ टाकला की तुम्हाला लगेच कळेल. भेटूया पुढच्या अशाच एका रंजक आणि माहितीपूर्ण चर्चेमध्ये. धन्यवाद. धन्यवाद.